आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा कणा मानल्या जाणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात मोठ्या प्रमाणात काळाबाजार व भ्रष्टाचार सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी केला आहे. पाहूयात. मला सुरुवात अशी करायची आहे की खरात हा मोठा कसा झाला. त्याला मोठं करणारे सगळे राजकारणी होते, त्याला मोठं करणारे अधिकारी होते, त्यांच्या दिमतीला सगळे होते, अधिकारी होते, सगळे राजकारणी होते. त्यातले आता काही राजकारणी नुसतंच भविष्य विचारायला किंवा एकाने सांगितलं म्हणून गेले असतील, पण काही राजकारणी संधी साधूपणा करायला, काही साध्य करायला नक्कीच गेले असतील. म्हणून मी सगळे जेवढे राजकारणी मला सापडलेत त्या यादीत, ती नुसती यादी वाचून दाखवणार आहे. तर याचा अर्थ माझा त्यांच्यावर काही आक्षेप आहे असं नाही. त्यांचे कॉल्स त्याच्यात आहेत म्हणून ते काही त्याच्या विकृत गोष्टींना सहभागी होते असंही म्हणता येत नाही. पण राजकारणी तिथे गेले हे मात्र मला नमूद करायचंय, म्हणून मी ती सगळी नावं वाचून दाखवते. नाशिकचे आमदार नितीन पवार, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटलांचे PA मंगेश देशपांडे, उदय सांगळे जे सिन्नरहून उभे होते, जे हरले, ते देखील गेले होते. आमदार विधान परिषदेचे शिवाजी शहाणे, पद्मश्री पोपटराव पवार, रामदास खेडकर जे दादा भुसेंचे PA आहेत, दीपक केसरकर यांचे आधी मला एक नंबर जो माझ्याकडे होता तो सापडला नाही, पण जेव्हा मी ट्रू कॉलर वरनं नंबर्स शोधत होती तेव्हा मला दीपक केसरकरांचा एक नंबर मिळाला ज्याच्यातनं 19 कॉल झाले होते. राहुल कोतडे जे OSD आहेत विखे पाटलांचे, एकनाथ शिंदेचं तर मी म्हटलंच आहे, प्रभाकर काळेंचं मी म्हटलंच आहे, सुनील तटकरे आणि एक जे नवीन नाव मिळालंय ते म्हणजे जयंत पाटील राष्ट्रवादीचे. मला हे नाव वाचून मात्र नक्कीच दुःख झालं, कारण त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मला नक्कीच नव्हती की ते अशा बाबांकडे काही भविष्य विचारायला किंवा काय विचारायला, त्यांना कोण घेऊन गेलं, हे सगळं म्हणजे जाणून दुःख झालं की त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मला नव्हती. मी पण रॉंग असेल, पण कारण बरेच जणांकडनं बरंच काही ऐकलंय, पण मला ती व्यक्ती चांगली वाटायची आतापर्यंत. असो, आता चाकणकर कुटुंबातले रुपाली चाकणकर, मुलगा सोहम चाकणकर, प्रतिभा चाकणकर, तन्मय चाकणकर, प्रफुल्ल चाकणकर, संकेत सायकर या सगळ्यांचे कॉल्स या यादीत सापडले. आता रुपाली चाकणकरांनी काल एक फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की माझ्यावर जे एक्झॅक्टली धनंजय मुंडे बोलत होते, एक्झॅक्टली तेच शब्द की माझ्यावर मीडिया ट्रायल होते, माझ्या विरुद्ध पुरावा दिला जात नाहीये, माझं अमुक नाहीये, माझं तमुक नाहीये, असं जे विधान त्यांनी काल केलं फेसबुक पोस्ट थ्रू, आणि त्या पण एक्झॅक्टली धनंजय मुंडेंसारख्या सध्या मीडियातनं गायब आहेत. जसे धनंजय मुंडेंवर जेव्हा आरोप झाले ते देखील त्यातनं गायब होते. तर आता ही पूर्ण यादी रुपाली चाकणकरांच्या फोन कॉल्सची आहे जी त्यांनी इनकमिंग आणि आउटगोईंग खरातांना केले. ही पूर्णच्या पूर्ण यादी मी आता माझ्या मीडियाच्या ग्रुपवर घालते. ह्याच्यात 177 कॉल्स आहेत. त्याच्यात जसं मी आधी म्हटलं कॉल रेकॉर्ड्स 177 आहेत, ज्याच्यात इनकमिंग कॉल 119 आहेत, आउटगोईंग कॉल 58 आहेत, आणि हा डेटा 1 एप्रिल ते 17 मार्च आहे. आणि इंटरेस्टिंगली 17 मार्च पर्यंत अगदी त्यांचा फोन बंद होईपर्यंत रुपाली चाकणकर त्यांच्याशी बोलायच्या, आणि एका दिवशी ते तब्बल 22 मिनिटं गप्पा मारत होते. हे कशाच्या गप्पा होत्या, त्यांना त्यांच्या संस्थानाची बोलणी होती का, आणि त्यांना अजूनही जर वाटत असेल की मी काही चूक केलेलं नाहीये तर परमेश्वरच जाणो. कारण आत्ताच्या घटनेला ही मी जी यादी काढली आहे आणि याच्यात बाकीची जी नावं आहेत त्याची मी चौकशीची मागणी SIT कडे केली आहे. त्याच्यात टोटल जे टॉप 10 फोन नंबर्स आहेत
ज्यांनी सगळ्यात जास्त वेळ खरातांशी बोललेत. त्याच्यात पहिल्या नंबरवर त्यांची मुलगी आहे, मी समजू शकते. दुसऱ्या नंबरवर रुपाली चाकणकर आहेत. 33,727 सेकंद ह्या त्यांच्याशी बोलल्या. तर रुपाली चाकणकर, जर तुमचं काही काम नव्हतं, फक्त संस्थेचं काम तुम्ही पाहत होत्या, तर तुम्ही त्यांना करणाऱ्यातल्या कॉलमध्ये टॉपच्या दुसऱ्या नंबरवर कशा, म्हणजे तुमचे सगळ्यात जास्त कॉल 177 कॉल सोडा. काही कॉल जर 30 सेकंदाचे असते तर मी समजू शकले असते, पण तुमचं सगळ्यात जास्त जर खरातांशी कोणी बोललं असेल तर त्याच्या नंबर 2 पदावर रुपाली चाकणकर आहेत. आता बाकीची नावं मी वाचून दाखवते. पहिली आहेत तृप्ती, दुसऱ्या आहेत रुपाली चाकणकर, तिसरे आहेत दीपक लोंढे, चौथे आहेत कल्पना, म्हणजे ज्या खरातांच्या पत्नी आहेत, त्यांच्या आपल्या पतीशी त्या 4थ्या नंबरवर आहेत. पण सेकंड नंबरवर रुपाली चाकणकर, तिसऱ्या नंबरवर दीपक लोंढे, आणि एक महत्वाचं नाव आहे, त्याच्याबद्दल मी सगळं बोलणारच आहे. माझी SIT कडे मागणी अशी आहे की जेवढे प्रॉपर्टी डिलिंग्स, पैशाचे डिलिंग्स, जे जमिनी घेणं, MIDC जमिनी मिळवून देणं, यासाठी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या अतिशय जवळच्या लोकांनी जी मदत केली त्याची मी नावं वाचून दाखवते. दीपक लोंढे हे सगळ्यात त्यांच्या जवळचे होते आणि हे केसरकरांच्या पण अतिशय जवळचे आहेत. त्यांचे 189 कॉल्स आहेत. बाळासाहेब बोराडे 156 कॉल्स आहेत. नंदकिशोर काटोरे हे खरं डॉक्टर आहेत, यांचा रोल मला पूर्णपणे आता बोलता येत नाहीये, पण अतिशय विचित्र असा रोल आहे त्यांचा. सचिन चुंबाळे 177 कॉल आहेत. या डॉक्टर नंदकिशोर काटोरेंचे 106 कॉल्स आहेत. मंगेश नवाळे 110 कॉल्स आहेत. राहुल देशमुख, त्यांनी याचे OUL वगैरे ते न्यूमरोलॉजी आणि याच्यात सगळ्यात बदललं जातं, नाव लिहिण्याची पद्धत सुद्धा बदलली जाते, अंक काही गणित प्रमाणे ते केलं जातं. असो, अविनाश पोटे जे सिन्नर MIDC मध्ये ऑफिसर आहेत, त्या MIDCच्या जमिनींचा रोल कमलाकर पोटे आणि अविनाश पोटे यांचा एक्झामिन करण्यात यावा. महेंद्र शेळके पाटील यांचा देखील त्याच्यातला रोल हा इन्व्हेस्टिगेट झाला पाहिजे. तर याच्यात धक्कादायक बाब अशी आहे की जवळजवळ म्हणजे तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, PI आणि API अशी 7 माणसं, 2 RTO, त्याच्यात एक निमसे नावाचे आहेत, ते पण, या सगळ्यांची म्हणजे ही नावं बघून मी हैराण होते की लोक का फोन करायची खराताना उठता बसता. इतके 100 शेकडो कॉल त्यांनी कशासाठी केले. आता रुपाली चाकणकर म्हणाल्या की माझा काहीच त्याच्यात हात नव्हता, मी काहीच चुकीचं केलं नाहीये. मग रुपाली ताई, हे जे झालंय की तुम्ही 5 तारखेला आयोगाकडनं जी नोटीस पाठवली होती आणि त्याच्यात तातडीने म्हणजे 9 तारखेला तुम्ही त्याचं जे हिअरिंग घेतलं, इतकी काय घाई झाली होती खरातांची प्रकरणं संपवण्याची, तुम्हाला याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून आपल्या रुपाली चाकणकरांना SITने ताबडतोब खरं बोलवलं पाहिजे होतं. आता महिना उलटून जातोय तरी पण त्यांना बोलवलं जात नाहीये, याचं मला नक्कीच दुःख आहे. मी परत त्यांना लिहित राहणार आहे जोपर्यंत या सगळ्यांना बोलवलं जात नाही, या सगळ्या राजकारण्यांना शो कॉज नोटीस पाठवली जात नाही, तोपर्यंत हे सगळं चुकीचं होतं असंच माझं मत आहे. आणि जनतेचं आय एम शुअर, सगळ्यांचं, साध्या नागरिकांचं सगळ्यांचं हेच मत आहे. दुसरी गोष्ट, प्रतिभा चाकणकर आल्या आणि म्हणाल्या की ती खाती खोटी आहेत, माझ्या सह्या खोट्या आहेत, हसत हसत बोलत होत्या आणि म्हणतायत की मला काही कोणी बोलवलं नव्हतं, आम्हीच इथे फेरफटका मारायला आलो. हे जे आहे ही पाठवलेली नोटीस आहे आणि ही मी मुद्दाम, कारण पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही विचारा, SIT कडे आणि सगळ्या 3 ठिकाणी चौकशा सुरू आहेत. एक नाशिक CP, एक अहमदनगर SP आणि एक SIT चौकशी करते महिलांच्या अँगलवर. नाशिक अहिल्यानगरचे करतात समता पतसंस्थेच्या आणि इतर पतसंस्थेच्या बाबतीत,
आणि इतर सगळी चौकशी नाशिक सीपी करतायत. तर ही मी विनंती केली त्यांना की माझ्याकडे जी माहिती येते मी पहिली पोलिसांना पाठवते, त्यानंतर 2 दिवस गेल्यानंतर मी ती माध्यमांना माहिती देते, कारण आम्हाला माहिती आम्हाला काय करायचं आणि काय नाही. तर हे जे लेटर आहे ते मी मुद्दाम मागितलं की मला हे लेटर द्या. या म्हणतायत की मला चौकशीला बोलवलंच नव्हतं. हे लेटर आहे ज्याच्यात सरळ सरळ पहिलं नाव प्रतिभा चाकणकरांचं आहे आणि दुसरं नाव तन्मय चाकणकरांचं आहे. यांना चौकशीला बोलवलं गेलं होतं. म्हणजे ही सगळी मंडळी किती दादांत खोटं बोलतात हे मला दाखवायचं होतं. आता ज्या लोकांनी प्रचंड प्रमाणात मदत केली आहे खरातांना, तर आता ही नावं सुद्धा बाहेर आणणं गरजेचं आहे. मागच्या माझ्या पत्रकार परिषदेत मी म्हटलं होतं की एक डेप्युटी कलेक्टर आहेत, ते त्यांना खूप मदत करतायत, ते मुंबईत कार्यरत आहेत. आता मी त्याचं नाव घेऊन सांगते, ते अभिजित भांडे पाटील जे इथे SRA मध्ये होते, त्यांची SRAतनं सुद्धा त्यांना पदमुक्त करून त्यांना पुन्हा त्यांच्या ओरिजिनल ठिकाणी आणलंय. यांना खरं तर पदमुक्त करणंच गरजेचं आहे. यांना सस्पेंड पण नाही, त्यांना रस्टिकेट काढून टाकणं गरजेचं आहे. हे अभिजित भांडे पाटील तुम्हाला आता या चित्रांमध्ये आणि सगळे फोटोज जे आहेत ते मी सगळे माध्यमांना आता देते. हे अभिजित भांडे पाटील जे केसरकरांबरोबर दिसत आहेत आणि खरातांबरोबर या फोटोमध्ये दिसत आहेत, त्यांचे 2 फोन्स आहेत. एका फोनवरनं त्यांनी खरातांशी 143 वेळा संभाषण केलंय आणि दुसऱ्या फोनवरनं 53 वेळा. तर ही त्याची अख्खीच्या अख्खी लिस्ट आहे. लिस्ट किती कॉल्स त्यांनी केलेत. आणि आत्ताच्या घटकेला मला जी माहिती मिळाली आहे की कल्पना खरात, तृप्ती खरात, सृष्टी खरात आणि हर्षवर्धन खरात हे जे आत्ता फरार आहेत, तर त्याच्यात कल्पना आणि हर्षवर्धन फरार आहेत. त्या दोन्ही मुलींचा रोल मला माहित नाही म्हणून मी बोलणार नाही. पण हे जे 2 जण फरार आहेत त्यांना आत्ता यांनी कुठेतरी संरक्षण दिलंय आणि म्हणून मी SITला विनंती करते की यांची तात्काळ चौकशीसाठी यांना डिटेन करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. कारण सगळीकडनं खरातांना मदत करण्यासाठी हा माणूस फार पुढे आहे असं मी अतिशय जबाबदारीने विधान करते. आता याच्यातली बाकीची माणसं, जसं मी म्हटलं, दीपक लोंढे नावाचा व्यक्ती ज्याचं नंबर 3 वर कॉन्व्हर्सेशन खरातशी होतंय, त्याचे आपण फोटो पाहूया. हा फोटो दीपक केसरकरांबरोबर, हा बाईंबरोबर, हा सुनील तटकरेंबरोबर, हा एकनाथ शिंदेबरोबर, हा पुन्हा एकनाथ शिंदे आणि दीपक केसरकरांबरोबर, हा पुन्हा दीपक केसरकरांबरोबर, हा दादा भुसेंबरोबर, हा पुन्हा एक दीपक केसरकरांबरोबर. तर हे सगळं का होतं? शिंदे गट हा त्यांच्या जवळ का होता? या सगळ्यात चौकशी राजकारणात मला बिलकुल पडायची इच्छा नाहीये. माझा आक्षेप या गोष्टीवर आहे की सगळी राजकारणी, हे सगळे अधिकारी हे सतत खरातांना मदत करत होते, पाठीशी घालत होते. आता सुद्धा कल्पना खरात आणि हर्षवर्धन खरात यांना एवढ्याचसाठी लपवण्यात येत आहे कारण त्यांना जर अटक झाली तर सगळं याच्या मागचं षडयंत्र बाहेर येईल आणि म्हणूनच अभिजित भांडे पाटील यांना डिटेन करण्याची गरज आहे. आणि आता मी जसं म्हटलं होतं की मी शेवटचा मुद्दा जो घेईन तो अतिशय महत्वाचा असेल. मी मागच्या वेळी सांगितलं होतं की 27 ते 31 जानेवारी 2026 या दिवसांमध्ये समता पतसंस्थेमध्ये अफाट प्रमाणात उलाढाल झाल्या होत्या. मी तारखांमध्ये सांगितलं होतं की किती तारखेला किती मेसेजेस आले, त्याची माहिती सुद्धा मी माध्यमांना दिली होती. आता आणि एक महत्वाची माहिती म्हणजे ज्या दिवशी अजित पवारांच्या घराच्या बाहेर म्हणजे बारामतीच्या घराच्या बाहेर जेव्हा भानामतीचे प्रकार झाले, त्या 17 तारखेला रात्री खरात हे ठाण्यात आले होते. 18चा पूर्ण दिवस ते ठाण्यात होते आणि 34 सेकंदामध्ये 6 फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झाले. जे 6 फायनान्शियल ट्रान्झॅक्शन 34 सेकंदांमध्ये
आणि त्या सगळ्याचा जे याच्यावर आपल्याला दिसतंय की हे जेव्हा झालं तेव्हा खरात ठाण्यात होते, ठाणा वेस्टला एका रेस्टॉरंटमध्ये बसलेले होते. आता याची चौकशी काय, त्याचं गूढ काय हे पोलिसांनी उलगडायचं आहे. आता तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते नक्कीच विचारा.